माधुरी किचनमध्ये नमस्कार. तुमचे स्वागत करते मी आता. तर आज मी बनवते कोबीची भाजी. तर ही मी एक मोठा कोबी आणलेला आहे, मीडियम आकाराचा आहे, तो घेतलेला आहे. आणि एक मोठा मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आणि लसणाच्या कड्या घेतल्या मी. हा मोठा असल्या कारणाने 4 कड्या घेतलेल्या आहे. आणि 8 मिरच्या घेतलेल्या आहे. जिरं घेतलेलं आहे 1 चमचा. आणि मोहरी 1 चमचा. आणि कढीपत्ते घेतलेले आहे. आणि एक धनेपूड घेतलेली 1 चमचा, हळदी घेतली 1 चमचा. आणि मोठा चमचा मीठ घेतलेला आहे. आणि हे तेल घेतलेलं आहे. आता आपण बनवतो आहे रेसिपी. तर आता आपण ही गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे. आपण तेल घालून घेतो आहे. त्यात तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करायचं आपल्याला. असं करून बघायचं तापलेलं आहे का. छान तापलेलं असलं ना तरच तडका छान बसेल. तेल गरम झालेलं आपलं. आपण त्यात आता आधी मोहरी घालून घेतोय. आणि कढीपत्ता टाकतो. आता आपण जिरं टाकून घेतो. आणि नंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे त्यात. हे करून त्यात मिरची घालायची. मिरचीला थोडंसं हे करायचं आहे, थोडीशी तेलामध्ये त्याला परतून घ्यायची. छान परतली गेली पाहिजे. छान परतलं गेल्यानंतर ती खाण्याच्या कधी कुठली मिरची कडवट लागते. ही छान परतवल्यावर कडवट लागणार नाही. आपण कांदा घालून घेतोय. आता कांद्याला छान लाल करायचं आहे. आता तुम्ही तुम्हाला असं वाटेल की बाबा कोबीच्या भाजीमध्ये असं काय दाखवायचं आहे. पण मी ही कोबी दाखवते ती वेगळ्या प्रकारे दाखवते. काही लोक हे कोबी करताना त्यामध्ये चण्याची डाळ वगैरे घालतात. मी त्यात चण्याची डाळ वगैरे काही नाही घालणार आहे. तरी ती छान टेस्टी लागणार आहे. तुम्ही तिला पोळीसोबत, डाळ भातासोबतसुद्धा खाऊ शकता तोंडी लावायला, किंवा मग पोळीसोबत खाऊ शकता. आणि ब्रेडसुद्धा छान लागते ते. ब्रेडसोबतसुद्धा खाऊ शकता. कांदा छान लाल करायचा आपल्याला. कांदा लवकर होण्यासाठी तुम्हाला मी सांगते, थोडंसं असं मीठ घ्यायचं आहे आणि ते थोडंसं टाकून घ्यायचं आहे. त्याने कांदा लवकर होतो. छान आपल्याला गुलाबी सर्व कांदा करायचा आहे. भाजीची टेस्ट तुमच्या फोडणीवर सुद्धा असते. फोडणी जर तुम्ही खमंग दिली तर भाजीची चव छान लागते. जर कांदा वगैरे असा कचवट ठेवला तर छान नाही लागत. चांगलं त्याला एकदम गुलाबीसर होऊ द्यायचा. ही आपण कोबीची भाजी आपण काय केलेली आहे, हिला व्यवस्थित वरचे पानं वरचे 2 जे पानं असतात ते काढून घ्यायचे आणि त्याला छान चिरून घ्यायची. चिरल्यानंतर तिला पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून 10-15 मिनटं पाण्यामध्ये ठेवायची. आणि नंतर त्याला पाण्यातून चांगली नंतर दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून बाहेर काढून ठेवायची. आता आपला कांदा बघा होण्याला आलेला आहे. छान गुलाबी सर झालेला आहे. आपण त्यात आता कोबी घालून घेतो.
पूर्ण कोबी आपण टाकून घेऊ. आपण पूर्ण टाकून घेतलेली आहे. तुम्हाला दिसताना एवढी दिसते ती, पण नंतर खूप छोटी होणार आहे. चार लोकांसाठी पुरेशी ही कोबी. 4 लोकांचे जेवण होऊ शकते यामध्ये. छान तिला मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण त्यात आता ही धनेपूड, धनेपूड, हळदी आणि मीठ टाकून घेतो. या प्रकारे आपण टाकून घेतलेलं आहे. ज्या लोकांसाठी ऑप्शन, जे लोक अंडे वगैरे खात नाही, जे अंड्याची बुर्जी वगैरे खात नाही, ही अगदी तशी लागते अंड्याच्या बुर्जीसारखी. आणि एक गोष्ट की आपण यात पाणी नाही टाकणार आहे. आपण हे जे तेल वगैरे टाकलेलं आहे आणि जे वाफेवरच तिला आपण करून घेणार आहे. वाफेवर ते पूर्णपणे होते, थोडा वेळ लागतो. आता त्यासाठी आपण काय करणार आहे, यावर झाकण ठेवणार आहे. यावर असं झाकण ठेवणार आहे आणि त्यावर आपण असं वरनं ग्लासभर पाणी टाकून घेणार आहे. आणि गॅस आपण एकदम कमी करणार. असा गॅस कमी करून घेतलेला आहे. आता ही जवळजवळ 10 मिनटं हिला भाजी बनवायला लागेल, कारण आपण मंद गॅसवर बनवतो आहे, यात पाणी न घालता बनवतो आहे. 10 मिनिट झालेली. आता तुम्ही म्हणाल की हे असं पाणी का ठेवलेलं आहे, तर आपण त्या खाली भाजी आहे त्यात आपण पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. यावर पाणी ठेवल्यावर वाफ तयार होते, त्यामुळे आतली भाजी छान प्रकारे शिजून जाते. त्यासाठी आपण ज्या भाजीत आपण पाणी टाकत नाही त्याला असं करायचं की त्याने भाजी लवकर शिजली जाते. आता आपण ताट काढून घेतो आहे. आता बघा 10 मिनिटांनी आपली भाजी, यात आपण तुम्हाला दिसत असेल यात पाणी दिसतं आहे तुम्हाला थोडं. आपण पाणी अजिबात घातलेलं नाही, एक थेंबसुद्धा पाणी टाकलेलं नाही, पण याला त्याचं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे भाजीला. त्यामुळे बघा हे पाणी सुटलेलं आहे. तर आता ही भाजी तुम्हाला अशी हवी असेल तर अशीसुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला अजून सुकी हवी असेल तर याला अजून 5-10 मिनटं गॅसवर ठेवायची, बारीक गॅसवर, आणि त्याला होऊ द्यायची. मी याला अजून 5-10 मिनटं गॅसवर ठेवणार आहे सुकी होण्यासाठी. नंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा आता छान वास येतो आहे, खमंग वास येतो आहे. केल्यानंतर असा वास घमघमा सुटलेला आहे घरात. ज्याला पण आवडत नाही, माझ्या मुलाला, माझी मुलगी खाते पण मुलाला आवडत नाही, पण मी अशा प्रकारे जी भाजी बनवते ना, माझा मुलगा आवडीने खाऊन घेतो. आता आपण ही भाजी काढून घेणार आहे. ही आपली बनलेली भाजी छान. या माझ्याकडे कोथिंबीर नसल्या कारणाने मी कोथिंबीर टाकलेली नाही, पण कोथिंबीर टाकल्यानंतर खूपच सुंदर लागते. पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी तुम्हाला आता नंतर सांगते की कोथिंबीर टाकल्यानंतर खूपच सुंदर लागते ही भाजी. बनवून घरी बनवा, खाऊन बघा आणि मला कळवायला विसरू नका.